विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एन ॲस्ट्रॉलजर्स डे या लेसन वर आधारित ब्रेनस्टॉर्मिंग या विभागामध्ये ज्या ऍक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत या संदर्भात चर्चा करणार आहोत. ऍक्टिव्हिटी 1 सब क्वेश्चन 1 गिवन बिलो आर सम डिस्क्रिप्शन्स. काही डिस्क्रिप्शन्स दिलेले आहेत. डिस्कस देम विथ युअर पार्टनर अँड फाइंड आउट वन वर्ड फॉर ईच ऑफ देम. आणि आपल्या सहकार्याशी चर्चा करून त्या डिस्क्रिप्शन करिता एक शब्द, त्या डिस्क्रिप्शनचा अर्थ दर्शवणारा एक शब्द हे शोधायचा आहे. एन एक्झाम्पल इज गिवन फॉर यू. आणि एक उदाहरण आपल्यासाठी इथे दिलेलं आहे. बघा, ए द सायंटिफिक स्टडी ऑफ द युनिवर्स अँड द ऑब्जेक्ट इन इट इन्क्लुडिंग स्टार्स, प्लॅनेट्स, नेब्यूल अँड गॅलेक्सीज याला आपण ॲस्ट्रॉनॉमी म्हणतो. तसेच इतरही डिस्क्रिप्शनचे एक अर्थ आपल्याला इथे लक्षात घ्यायचे आहेत. बघा, पुढचं दिलेलं आहे बी द स्टडी ऑफ द मुवमेंट्स ऑफ द प्लॅनेट्स, सन, मून अँड स्टार्स इन द बिलीफ दॅट दीज मुवमेंट्स कॅन हॅव अन इन्फ्लुएन्स ऑन पीपल्स लाईफ. त्याला आपण काय म्हणतो? ॲस्ट्रॉलॉजी, ज्योतिषशास्त्र. त्यालाच आपण कॉस्मॉलॉजी असं सुद्धा म्हणतो. आणि त्याला दुसरं पर्यायी नाव म्हणजे ॲस्ट्रोफिजिक्स हे देखील आहे. नंतर सी ए प्रेडिक्शन ऑफ व्हॉट विल हॅपन इन द फ्युचर. भविष्यात काय होईल याबद्दलचं भाकीत, भविष्य ज्याला म्हणतो आपण. प्रॉफेट शब्द काय आहे? प्रॉफेट किंवा फोरटेलर किंवा फोरकास्ट. नंतर आहे डी सायंटिफिक डिसिप्लिन दॅट स्टडीज मेंटल स्टेट्स अँड प्रोसेसेस अँड बिहेवियर इन ह्युमन्स अँड अदर अॅनिमल्स. मानव आणि इतर प्राण्यांमध्ये मानसिकतेचा तसेच वर्तनाचा वैज्ञानिक अभ्यास जिथे केला जातो त्याला आपण मानसशास्त्र असं म्हणतो. म्हणून इथे एक शब्द दिला आहे सायकोलॉजी. नंतरचा प्रश्न आहे, नंतरची ऍक्टिव्हिटी आहे A1 मधील सेकंड. इन द स्टोरी वी आर टोल्ड दॅट द टाउन हॉल पार्क वॉज रिमार्केबल प्लेस इन मेनी वेज फॉर अन ॲस्ट्रॉलजर टू बिल्ड हिज बिझनेस. ॲस्ट्रॉलजर करता त्याचा बिझनेस वाढवण्याकरिता इथे टाउन हॉल पार्क हा हे एक उल्लेखनीय ठिकाण आहे अनेक गोष्टींच्या साठी. लिस्ट द एक्सेप्शनल क्वालिटीज ऑफ द प्लेस. तर या ठिकाणाच्या ज्या काही क्वालिटीज आहेत, एक्सेप्शनल क्वालिटीज, याची यादी तयार करा. पहिलं एक दिलेलं आहे ए सर्जिंग क्राऊड. तिथे जमाव खूप असतो. ए व्हरायटी ऑफ ट्रेड्स अँड ऑक्युपेशन. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे व्यापार आणि उद्योग करणारे लोक आहेत, उद्योग आहेत. अन ऑक्शनियर ऑफ क्रिएटेड इनफ डीन टू अट्रॅक्ट द होल टाउन. तिथे एक ऑक्शनियर आहे की जो स्वस्तामध्ये कपडे विकतोय, जो खूप मोठा आवाज करत लोकांना आपल्याकडे आकर्षित करतो. व्होसिफरसनेस ऑफ ए वेंडर ऑफ फ्राईड ग्राउंडनट. तिथेच मोठमोठ्याने आवाज करणारा एक वेंडर आहे की जो भाजलेल्या भुईमुगाच्या शेंगा विकतोय. इट डज नॉट हॅव द बेनिफिट ऑफ म्युनिसिपल लाईट. त्या ठिकाणी नगरपालिकेची पथदिव्यांची व्यवस्था नाहीये. द प्लेस वॉज लाईट अप बाय शॉप्स लाईट. त्या ठिकाणी जे काही दुकान वगैरे आहेत त्यामधून येणारा जो उजेड आहे त्यामुळे हे ठिकाण प्रकाशित होते. बिविल्डरिंग क्रिस क्रॉस ऑफ लाईट्स, रेज अँड मुव्हिंग शॅडोज. इथे प्रकाशांची क्रिस क्रॉस जो आहे प्रकाश किरणे हे लुकलुकणे कमी जास्त करणे अँड मुव्हिंग शॅडोज आणि सावल्या देखील तिथे हलताना दिसत आहेत. द ॲस्ट्रॉलॉजर ट्रान्झॅक्टेड हिज बिझनेस बाय द लाईट ऑफ ए फ्लेअर. आणि हा ॲस्ट्रॉलॉजर तिथे त्या वेंडरकडे जे फ्लेअर आहे त्या उजेडामध्ये तो आपला बिझनेस चालवतो. ऍक्टिव्हिटी 1 थर्ड क्वेश्चन. द ॲस्ट्रॉलॉजर नेव्हर ओपन हिज माउथ टिल द अदर हॅड स्पोकन फॉर ॲटलीस्ट 10 minutes. डिस्कस द रिझन बिहाइंड दिस ऍक्ट. ॲस्ट्रॉलॉजर समोरील ग्राहक 10 मिनिटं बोललेपर्यंत आपलं तोंड देखील उघडत नव्हता. त्याच्या मागची कारणे सांगा, त्या कारणांची चर्चा करा. पहिलं कारण आहे ए ही इज गुड ॲट रीडिंग द पीपल. तो लोकांच्या समस्या ज्या आहेत शकत होता, समजू शकत होता. द इन्फॉर्मेशन गिवन बाय पीपल प्रोव्हाइडेड हिम इनफ स्टफ फॉर अ डझन आन्सर्स अँड ॲडवाइस. जे ग्राहकांकडून जी माहिती उपलब्ध व्हायची त्या माध्यमातून त्याला 1 डझन प्रश्नांची उत्तरे किमान तसेच योग्य तो सल्ला त्या व्यक्तीला त्याच्या समस्या देता येईल एवढी माहिती मिळायची. ही गॉट अ चान्स टू अॅनलाइज द ट्रबल्स ऑफ हिज कस्टमर बेस्ड ऑन गेसवर्क. आणि गेसवर्क वर आधारित तो अंदाज बांधून समोर व्यक्तीच्या समस्येवर चांगल्या प्रकारचे विश्लेषण करायचं आणि त्यावर उपाय देखील सांगायचा. He work on the policy. Those who hear a lot learn a lot. तो जणू काही hear a lot learn a lot या पॉलिसीवर आधारित काम करायचा. He won the confidence of the customer. त्याने ग्राहकाचा आत्मविश्वास जिंकलेला होता. He got enough time for searching answers and giving advice. आणि त्याला पुरेसा वेळ मिळायचा समोरील व्यक्तीच्या प्रश्नांची उत्तरे देण्याकरिता तसेच सल्ला देण्याकरिता. आणि म्हणून तो 10-1 मिनिट आपलं तोंड उघडत नसे. ऍक्टिव्हिटी 2-1 द टॅक्टिक used by the astrologer to earn his wages are. ॲस्ट्रॉलॉजर पैसे कमवण्याकरिता कोणत्या टॅक्टिक्स वापरायचा? पहिलं दिलेलं इथे अनालिसिस ऑफ ह्युमन ट्रबल्स. की लोकांच्या समस्यांचं तो अनालिसिस करायचा, विश्लेषण करायचा. यूज ऑफ इक्विपमेंट अँड श्रेड गेस वर्क. आणि तो आपल्याकडील साधनांचा वापर करायचा तसेच गेस वर्क देखील करायचा. यूज ऑफ प्रेझेन्स ऑफ माइंड अँड एक्सपिरियन्स. प्रेझेन्स ऑफ माइंडचा जो चांगल्या प्रकारचा उपयोग तिथे करायचा आणि अनुभवाचा देखील चांगल्या प्रकारचा उपयोग त्याला व्हायचा. यूज ऑफ जनरल स्टेटमेंट टू ॲस्टॉनिश द कस्टमर्स अँड विन देअर हार्ट्स. ग्राहकांना आश्चर्यचकित करण्यासाठी तो जनरल सामान्य विधाने करायचा आणि त्यांचे मन जिंकून घ्यायचा. ऍक्टिव्हिटी 2 सेकंड. An astrologer's appearance helps to create an impression on his clients. Complete the following. ॲस्ट्रॉलॉजरचं जे काही बाह्य देखावा होता, अपीअरन्स होतं, हे ग्राहकांवर एक चांगल्या प्रकारचं इम्प्रेशन जमवण्यासाठी मदत त्याला व्हायची. त्यामुळे त्याचं काय काय अपीअरन्स आहे ते आपल्याला इथे खाली सांगायचं आहे. पहिलं दिलेलं आहे ए द टर्बन ऑन हेड. पगडी त्याच्या डोक्यावर होती. बी रिस्प्लेंडंट फॉरहेड. कपाळावरील तेज. सॅक्रेड ॲश पवित्र भस्म अँड वर्मिलियन ऑन फॉरहेड. आणि कपाळावरील सिंदूर असा देखावा वेशभूषा ॲस्ट्रॉलॉजरची लक्षात येते. डार्क विस्कर्स, स्पार्कलिंग आईज. काळे
कानाजोडील कल्ले, डोळ्यातील चमक इत्यादी गोष्टी. अदर इक्विपमेंट लाईक कॉरिशेल्स, मिस्टेरियस चार्ट्स अँड ए बंडल ऑफ पाल्मिरा रायटिंग एक्सेट्रा. आणि तरीही काही वस्तू समोर ठेवलेल्या अशा प्रकारची ॲस्ट्रोलॉजरची वेशभूषा आणि त्याच्या दुकानाचं स्वरूप आपल्याला लक्षात घेता येतं. ऍक्टिव्हिटी सेकंड, सब ऍक्टिव्हिटी 3, रीड द फॉलोइंग सेंटेन्सेस अँड चूज द करेक्ट वन. खालील वाक्य वाचा आणि योग्य पर्याय निवडा. ए, द ॲस्ट्रोलॉजर सेज दॅट इफ नायक लिव्स हिज ही वुड. पर्याय आहेत 1, रिटर्न द मनी, 2, फेस डेंजर, 3, गो बॅक होम अँड स्टॉप लुकिंग फॉर द मॅन हू ट्राय टू किल हिम, 4, नॉट फाइंड द किलर. आणि याचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक सेकंड, फेस डेंजर. बी, according to the narrator, the astrologer's success in his profession is primarily due to. नरेटरच्या मते ॲस्ट्रोलॉजरचं आपल्या व्यवसायातील यश हे कशामुळे होतं? लक. पर्याय क्रमांक 1, लक नाही. पर्याय क्रमांक 2, द बार्गेन्स ही ड्राइव्स. पर्याय क्रमांक 3, हिज अपीअरन्स. आणि पर्याय क्रमांक 4, हिज अंडरस्टँडिंग ऑफ पीपल. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, हिज अंडरस्टँडिंग ऑफ पीपल. सी, द स्टोरी सजेस्ट दॅट द ॲस्ट्रोलॉजर्स कमेंट्स अँड observation please people by. पर्याय क्रमांक 1, promising them success and good fortune. पर्याय क्रमांक 2, proving as time passes to have been true. पर्याय क्रमांक 3, flattering them or supporting their own views. 4, helping them to learn to solve their own problems. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, flattering them or supporting their own views. D, Guru Nayak consults the astrologer because he wants to. पर्याय 1, understand the past. 2, find out who the astrologer is. 3, make some money through it bet. 4, get the answer to a specific question. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, get the answer to a specific question. E, Guru Nayak is looking for the man who tried to kill him. पर्याय आहेत 1, to make revenge, to get an apology, to demand an explanation, to prove that the man was unsuccessful. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, to take revenge. F, the astrologer's remark makes Guru Nayak feel all the following except. पर्याय आहेत 1, relieved, 2, suspicious, 3, impressed, 4, disappointed. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, suspicious. G, reactions of the astrologer's wife to his news suggest that. C, पर्याय आहेत 1, was unaware of his past. 1, was unaware of his past. 2, has been worried about his safety. 3, has known him since he was young. 4, is concerned about her future with him. अचूक पर्याय आहे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, was unaware of his past. Activity second मधील सब activity 4, read the following sentences and find out true or and false sentences. Correct the false sentences. की खालील वाक्य वाचा, चूक बरोबर ते सांगा आणि चूक विधान बरोबर करा. A, the astrologer gave a correct prediction to the client about his past, that he was stabbed, thrown into a well and left for dead. तर हे विधान ट्रू आहे. B, when the astrologer came to know that the man whom he killed is alive, he felt that he was relieved of his guilt. हे विधान देखील ट्रू आहे. C, the astrologer tried to back out of the deal and talked about the client's past. हे विधान मात्र चूक आहे, false. आणि या विधानाला करेक्ट केल्यास खालील प्रमाणे वाक्य होतं. The astrologer demanded more money to tell about the client's past. D, the astrologer rescued himself from Guru Nayak's revenge. हे विधान देखील ट्रू आहे. E, the moral of the story is that we must be responsible about what we have done and what should not run away from our mistakes. हे विधान देखील ट्रू आहे. ऍक्टिव्हिटी सेकंड मधील सब ऍक्टिव्हिटी 5, the astrologer has changed his appearance and his persona when he arrived in the city. Give specific reason. जेव्हा ऍस्ट्रोलॉजर शहरात आला तेव्हा त्याने आपलं नाव, आपली वेशभूषा सगळंच बदलून टाकलं. याची विशिष्ट कारणे सांगा. आन्सर आहे when astrologer was a silly youngster, he quarreled with Guru Nayak and tried to kill him in wrath. He thought that he had murdered Guru Nayak, so he left the village and settled in the distant city where no one was familiar with him. He changed his attire and also changed the complete appearance and persona so that no one could recognize him and his offense of killing Guru Nayak would not be revealed. Activity second मधील सब activity 6, the darkness load that was inside the astrologer has disappeared. की ॲस्ट्रोलॉजरच्या मनातील जो काही ताण होता, गुरु नायकाचा खून केल्याबद्दलचा अपराधीपणाची भावना होती, ती संपली. Through this sentence, या वाक्याच्या मधून explain the significance of the title An Astrologer's Day. तर An Astrologer's Day या शीर्षकाचे महत्त्व स्पष्ट करा. आन्सर आहे An astrologer was living under the burden or thought that he had the blood of man on his hands all those days. But one day he saw a stranger before him. He identified Guru Nayak. When he saw Guru Nayak was alive, he became tension free. The day on which he was relieved from that load was a special day for him, so that the day is called an astrologer's day. Activity second, sub activity 7, the astrologer feels relieved that Guru is not dead as a great burden from him. Critically justify the statement and explain it. गुरु मरण पावला नाही म्हणून ज्योतिषाला दिलासा वाटतो, कारण तो त्याच्याकडून मोठे ओझे आपल्या मनावरील दूर
करतो या वक्तव्याचे समालोचन करून त्याचे स्पष्टीकरण द्या. आन्सर. The astrologer was living under the load of thought that he had murdered Guru Nanak, so he felt himself guilty. But one day when he saw Guru Nanak before him alive, he felt relieved from the burden of that thought, means he was not dead. 8. The astrologer wins gets the sympathy of criticism of the reader in the end. Express your opinion with the support of the main story. शेवटी ज्योतिषाला वाचकाच्या टीकेची सहानुभूती मिळते. मुख्य कथेच्या समर्थनासह आपले मत व्यक्त करा. आन्सर आहे The astrologer gets the sympathy of the readers because he was guilty of his deed and wanted to get away from it. His smartness and the tricks of his trade had saved him from his past crime. He had accepted his mistake and already started living a new life. Acceptance of mistakes is a great quality which is difficult to find. His perception, presence of mind, self-confidence and shrewdness helped him to overcome the problem. He had learned a lesson, hence the astrologer got sympathy from the readers. Activity second 9. If we have to eradicate the superstitions and other ill practices from our society, what steps would you like to suggest? जर आपल्या समाजातील अंधश्रद्धा आणि इतर चुकीच्या चालीरीती यांचे निर्मूलन करावयाचे असल्यास कोणत्या गोष्टी तुम्हाला सुचवायला आवडेल? आन्सर. I would like to suggest the following steps for eradicating the superstitions and other ill practices from our society. A. To make the people aware of the things which are good and which are bad for our development and also for the development of our society. B. To tell them about the ill effects of superstitions on our health. C. To try to develop the scientific views in the people. D. To make aware them how common persons are deceived under the names of blind beliefs by some so-called sadhus. E. To tell the people not to believe in unknown persons who come to your doorstep and ask you to make double the money or ornaments. F. To take the help of the organizations who are working in the field of eradication of superstitions. These organizations will arrange programs to show the ill impacts of superstitions. G. Try develop scientific thinking within common people through practical experiences, etc. Activity second 10. In the story, astrologer has a great listening power. या कथेमध्ये ज्योतिषाकडे चांगली ऐकण्याची शक्ती असते. लिसनिंग हेल्प्स इन डेव्हलपिंग गुड रिलेशन्स विथ पीपल. आणि ऐकण्याच्या सवयीमुळे लोकांशी चांगले संबंधही वाढण्यास मदत होते. एक्सप्रेस युअर ओपिनियन. आपले मत व्यक्त करा. आन्सर. यस, लिसनिंग हेल्प्स इन डेव्हलपिंग गुड रिलेशन्स विथ पीपल. ए. If we listen carefully what the person before us telling, he or she will respect us. B. If we listen someone's agony, we can console him or her. It helps us to build good relationship. C. Listening also helps us to sort out the misunderstanding. D. Listening is a skill which helps one to communicate successfully. E. If we don't listen others and speak to the people all the time, they get bored and try to avoid us, which affects the relations. F. A good listener is always alert and can judge things in correct perspective. Such a person takes proper steps to maintain the relationship. Activity third 1. In the story, the following characters reveal their qualities through words and actions. या स्टोरीमध्ये खालील व्यक्तिचरित्रे त्यांच्या क्वालिटीज दर्शवितात त्यांच्या शब्दांमधून त्यांच्या कृतींमधून. पिक आउट द वर्ड्स दॅट डिस्क्राइब देम. खाली दिलेल्या या लिस्ट पैकी जे शब्द आहेत ते घ्यायचे आपल्याला आणि त्या कॅरेक्टरच्या खाली लिहायचे आहे ज्यांच्याशी ते ज्यांचं वर्णन करतात. हे शब्द ज्या कॅरेक्टरचं वर्णन करतात ते शब्द त्या कॅरेक्टरच्या खाली लिहायचे आहे. डिस्क्राइब देम अँड राईट बिफोर द कॅरेक्टर्स. आणि त्या कॅरेक्टरच्या समोर लिहायचं आहे. इथे वेगवेगळे शब्द आहेत. श्रेवड, क्लेवर, सस्पिशियस, गलिबल, arrogant, demanding, antagonistic, quarrelsome, overconfident, manipulative, skeptical, mystical, smart, caring, protective, sharp, rational, mean, intuitive, aggressive, worried, cunning, humanistic आणि impetus. इथे कॅरेक्टर आहेत ऍस्ट्रोलॉजर, गुरुनायक आणि ऍस्ट्रोलॉजर्स वाईफ. प्रत्येकासाठी जे जे क्वालिटी लागते त्याला यामध्ये लिहायची आहे. जसं ऍस्ट्रोलॉजर साठी लिहिलं आहे श्रेवड, गुरुनायक साठी लिहिलं आहे मॅनिप्युलेटिव्ह आणि ऍस्ट्रोलॉजर्स वाईफ साठी लिहिलं आहे केअरिंग. अशा प्रत्येकाची एक एक क्वालिटी दिली आहे. उर्वरित क्वालिटीज आपल्याला लिहायच्या आहेत. आन्सर मध्ये बघा. ऍस्ट्रोलॉजर श्रेवड, क्लेव्हर, सस्पिशियस, mean, manipulative, worried, cunning, intuitive, skeptical, mystical, smart, sharp आणि impetus. गुरुनायक त्याच्या क्वालिटीज इथे दिलेल्या आहेत. श्रेवड, arrogant, overconfident, cunning, aggressive, antagonistic, quarrelsome, gullible. C आहे ऍस्ट्रोलॉजर्स वाईफ. डिमांडिंग तिच्या क्वालिटीज आहेत. डिमांडिंग, केअरिंग, प्रोटेक्टिव्ह, रॅशनल, ह्युमॅनिस्टिक. ऍक्टिव्हिटी थर्ड मधील सेकंड मॅच द सफिक्सेस विथ द वर्ड्स अँड मेक नाउन्स. वन इज डन फॉर यू. खाली काही शब्द दिलेले आहेत आणि त्याला त्यासमोर सफिक्सेस दिले. सफिक्सेस म्हणजे शब्दाच्या शेवटी लागणारे अक्षरांचे प्रत्यय आणि त्यापासून आपल्याला नाउन तयार करायचा आहे. एक आपल्याला इथे करून दाखवलेला बघा. ऑक्शन. ऑक्शन साठी इथे डबल ER लागते हा पर्याय आणि त्यापासून ऑक्शनीय असा एक शब्द नाउन फॉर्म मध्ये बनतो. तर इतर जे सफिक्सेस आहेत ते योग्य त्या शब्दाला लावायचे आणि त्यानुसार शब्द तयार करायचे. बघा तर बघूयात. आन्सर इथे वर्ड, सफिक्स आणि नाउन दिलेले आहेत. ऑक्शन डबल ER याला सफिक्स लागतोय ऑक्शनियर. एन्चांट याला MENT सफिक्स लागतोय
enchantment. know याला LEDG सफिक्स लागतोय knowledge. prepare त्याला TION लागतोय preparation. proceed त्याला URE लागतोय प्रत्यय procedure. appear त्याला ANC लागतोय appearance. remark आणि त्याला ABLE हा प्रत्यय लागतोय आणि remarkable हा शब्द बनतोय. ऍक्टिव्हिटी थर्ड मधील 3 तिसरा Astrologer's day has ironic element. Astrologer's day या स्टोरी मध्ये काही आयरॉनिक एलिमेंट्स आहेत. वेअर द एस्ट्रोलॉजर प्रिटेंड टू हॅव सुपरनॅचरल नॉलेज. जिथे एस्ट्रोलॉजर ढोंग करून दाखवतोय की त्याच्याकडे खूप सारं नॉलेज आहे, सुपरनॅचरल नॉलेज आहे. दॅट कोइन्सिडेंटली टर्न्स आउट टू बी द ट्रूथ. जे योगायोगाने सत्य ठरतं हे आपल्याला शोधून लिहायचं आहे. आता आयरॉनी म्हणजे काय? आयरॉनी मीन्स ए सिच्युएशन ऑर स्टेटमेंट कॅरेक्टराइज्ड बाय a significant difference between what is expected and what actually happens, or between what is understood and what is meant. Find out the examples of irony from the story and write them down. One has been done for you. इथे एक उदाहरण आपल्यासाठी दिलेलं आहे आयरनीचं आणि इतरही उदाहरण आपल्याला शोधून लिहायचे आहे. पहिलं दिलेलं आहे बघा. A, he knew no more of what was going to happen to others than he knew what was going to happen to himself the next minute. इथे एस्ट्रोलॉजरला इतरांच्या आयुष्यात काय घडणार आहे हे तर माहिती नव्हतंच, पण त्याच्या स्वतःच्या आयुष्यात देखील काय घडणार आहे हे देखील त्याला माहिती नव्हतं. B, Guru Nanak came to the astrologer for help in finding the man who nearly killed him, and the astrologer himself was the very man he was looking for, but he couldn't recognize him. आणखी एक आयरनीचं उदाहरण म्हणजे की गुरुनायक त्या व्यक्तीला शोधला तो ज्याने त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता आणि योगायोगाने तो त्या व्यक्तीकडे आला ज्या व्यक्तीने गुरुनायकाला मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो त्याला ओळखू शकत नाही कारण त्याची वेशभूषा वेगळी आहे. सी, his forehead was resplendent with sacred ash and vermilion, and his eyes sparkled with a sharp abnormal gleam, which was really an outcome of continual searching look for customers, but which his simple client took to be a prophetic light and felt comforted. हे देखील एक उदाहरण आहे. डी, नायक learned that his attacker was dead. The astrologer learned that he did not commit murder. त्यानंतर चौथा आहे ऍक्टिव्हिटी थर्ड मधील चौथा. इन द स्टोरी मेनी इंडियन वर्ड्स आर यूज्ड. या स्टोरी मध्ये अनेक भारतीय शब्दांचा वापर करण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ कवरी शेल्स. दिस इज एन एक्झाम्पल ऑफ कोड मिक्सिंग. आणि एक्झाम्पल आहे कोड मिक्सिंग म्हणजे दोन वेगवेगळ्या भाषेतील शब्द एकत्र येऊन वापरले जाणे किंवा एका भाषेतील दुसऱ्या भाषेमध्ये शब्द वापरले जाणे. फाइंड आउट अदर सच वर्ड्स फ्रॉम द स्टोरी अँड राईट देम डाऊन. तर उत्तर आहे बघा बरेचसे शब्द या स्टोरीमध्ये आलेले आहेत ते आपण इथे पाहतोय. राजाज डेलिकसी, बॉम्बे आईस्क्रीम, दिल्ली आलमंड, 3 पाईज, 8 अनाज, हाफ अनाज, जुटका ड्रायव्हर्स, लाईट ए चिरूट एटसेट्रा इत्यादी शब्द आपल्याला या स्टोरीमध्ये पाहायला मिळतात. पाचवी ऍक्टिव्हिटी आहे. देअर आर सम फ्रेजेस वेअर द वर्ड क्राउन इज यूज्ड विथ डिफरंट शेड्स ऑफ मिनिंग. इथे काही फ्रेजेस दिलेले आहेत ज्यामध्ये क्राउन हा शब्द वेगवेगळ्या अर्थाने वापरण्यात आलेला आहे. यूज द फॉलोइंग फ्रेजेस टू कंप्लीट द सेंटेन्सेस मिनिंगफुली. वन इज डन फॉर यू. आणि या फ्रेजेसचा वापर वाक्यात आपल्याला करायचा आहे. त्याखाली वाक्यही दिलेले आहेत रिकाम्या जागांमध्ये. क्राउनिंग अचिव्हमेंट, टू क्राउन द इफेक्ट, क्राउन ऑफ थॉर्न, क्राउनिंग ग्लोरी, क्राउन इट ऑल अशा प्रकारच्या फ्रेजेस इथे दिलेले आहेत. त्यातली एक हे सोडून दाखवलेली आहे की कशा प्रकारे फ्रेजचा वापर वाक्यात आपल्याला करायचा. टू क्राउन द इफेक्ट, ही वाउंड ए सॅफ्रॉन कलर्ड टर्बन अराउंड हिज हेड. अशा प्रकारे ही एक फ्रेज इथे सोडून दाखवलेली आहे. तसंच पुढे काही उदाहरणं आहेत ज्यामध्ये रिकाम्या जागा आहेत आणि त्यामध्ये या फ्रेजेसचा वापर आपल्याला करायचा आहे. व्हिडिओ मोठा होत असल्यामुळे व्हिडिओची लेंथ वाढत असल्यामुळे आपण थोडंसं इथे शॉर्टकट जातोय. तर या रिकाम्या जागांमध्ये तुम्हाला त्या फ्रेजेसचा वापर योग्य त्या पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर ऍक्टिव्हिटी 4 1 वर्ड युजेस. शब्दांचा वापर. यूज द वर्ड्स गिव्हन इन द ब्रॅकेट अँड रिराइट द सेंटेन्स. कंसातील शब्दांचा वापर करून वाक्य पुन्हा लिहा. इथे 10 वाक्य दिलेली आहेत आणि प्रत्येक वाक्याच्या शेवटी ब्रॅकेटमध्ये एक शब्द दिलेला आहे. त्या शब्दाचा वापर वाक्यात आपल्याला करायचा आहे. पार्ट ऑफ स्पीचचा हा भाग आहे. तर इथे या 10 वाक्यांमध्ये आपल्याला प्रत्येक वाक्याच्या शेवटी असलेले जे शब्द आहेत त्याचा वापर करून हे वाक्य तयार करायचे. हे सुद्धा तुम्हाला घरी करायचे आहे. त्यानंतर ऍक्टिव्हिटी 5 1 प्रिपेअर ए स्पीच ऑन सायन्स अँड सुपरस्टिशन. सायन्स आणि सुपरस्टिशन या विषयावर भाषण तयार करा. सायन्स अँड सुपरस्टिशन. आन्सर आहे आन्सर सायन्स अँड सुपरस्टिशन्स. ऑनरेबल डायस, रिस्पेक्टेड गेस्ट, टीचर्स अँड डिअर फ्रेंड्स. टुडे I am going to talk about science and superstitions. Friends, superstitions is a peculiar type of traditional belief without the basis of reason. It is founded upon fear born of ignorance and mystery. It is true that science has made great advancement in its course, but still it is unable to explain some mysteries of the universe, and the superstition finds its way where the mystery prevails. Superstition and science are mutually opposite words. Science is based on facts while superstition is based on unknown belief and fears. Science is proven and dependable. Superstitions can be good or bad depending on the situation. For example, neem is used for children affected with chickenpox as a superstitious belief. It was later provided to be a medicinal plant, so this superstition did not have any ill effect. However, some superstitions that shun widows, some community saying they are a bad woman,
are not desirable. It has negative implication on the person's life. So people must be educated to give up on such negative superstition. So friends, education is the only way to overcome superstition and promote science. Thanks. अशा प्रकारचं एक छोटंसं स्पीच आपल्याला तयार करायचं असते. त्यानंतर सेकंड, रीड द फॉलोइंग प्रोव्हर्ब्स, शेअर युअर व्ह्यूज अँड एक्सपांड द आयडियाज. खालील प्रोव्हर्ब्स दिलेले आहेत त्या वाचा, त्यावर तुमचे विचार ते शेअर करा आणि एक्सपांड द आयडियाज, आणि ह्या ज्या आयडियाज आहेत एक्सपांड करा एका पॅराग्राफच्या स्वरूपात. इथे एकूण 6 प्रोव्हर्ब्स आपल्याला दिलेले आहेत. ऍक्शन स्पीक्स लाउडर दॅन वर्ड्स. बी आहे द फेस इज द इंडेक्स ऑफ द माइंड. सी आहे स्पीच इज सिल्वर अँड सायलेन्स इज गोल्डन. डी आहे आर्ग्युमेंट इज द वर्स्ट काइंड ऑफ कम्युनिकेशन. ई आहे ॲटिट्यूड्स आर द रिअल फिगर ऑफ स्पीच. आणि एफ आहे द वाईज मॅन हॅज लॉंग इयर्स अँड ए शॉर्ट टंग. अशा प्रकारे इथे एकूण 6 प्रोव्हर्ब्स दिले आहेत. यातील एक आपण इथे सोडवणार आहोत, बाकीच्या तुम्हाला स्वतःला सोडवायच्या आहेत. पहिले दिले आहे ऍक्शन स्पीक्स लाउडर दॅन वर्ड्स. कृती ही शब्दापेक्षा अधिक बोलून जातात. इथे आपल्याला उत्तर पाहायचं आहे. बघा, ऍक्शन स्पीक्स लाउडर दॅन वर्ड्स. इट इज अन एज ओल्ड प्रोव्हर्ब विथ अ डीप हिडन मीनिंग इनसाइड. टू से समथिंग अँड टू डू समथिंग आर टू डिफरंट थिंग्स. इट इज अ वेल नोन फॅक्ट that people often do not do what they say. It is why people value hard work more than mere promises. For example, politicians make many heart-touching promises before elections, but after the election is over and they get elected, we all know how their action goes. Actions carry more meaning and importance than what a person says. People are recognized more for the things that they do rather than the words that they utter. It is therefore better to be a person who back words with actions as opposed to empty rhetoric. It is the ideal way to realize our aspiration and create a lasting legacy in life. अशा प्रकारे या प्रोव्हर्बला आपण एक्सपांड केलेला आहे आपल्या विचारानुसार. त्यानंतर Activity 6.1, Bill Naughton has written a collection of wonderful stories which you can read in his book The Global Keepers, Revenge and Other Stories. या पुस्तकातून तुम्ही बिल नॉटनच्या कथांचा, सुंदर अशा कथांचा संग्रह आहे हे वाचू शकता. Read all the stories and discuss their themes with your partner. हे तुमच्यासाठी दिलेलं आहे की नेटवरून बिल नॉटनच्या कविता संग्रह द गोल कीपर्स, रिव्हेंज अँड अदर स्टोरीज पाहायचा, शोधायचा, त्यातील स्टोरीज ज्या वंडरफुल आहेत त्या स्टडी करायच्यात आणि आपल्या फ्रेंड सोबत डिस्कस करायचे की काय थीम आहे त्या स्टोरीजची. त्यानंतर सेकंड आहे रीड द नारायन्स ह्युमरस कलेक्शन्स ऑफ शॉर्ट स्टोरीज अँड नॉवेल्स. आर के नारायण यांच्या ह्युमरस स्टोरीज आणि नॉवेल्स जे संग्रह आहे ते वाचा. हिअर आर सम टायटल्स यू कॅन रीड. इथे काही टायटल दिले आहेत जे तुम्ही वाचू शकता. ए अंडर द बनियन ट्री. B. The Doctor's Word. C. Lovely Road. D. A Horse and Two Goats. E. Getman's Gift. त्यानंतर Activity 7. Surf the Internet and find out the career opportunities in astronomy. इंटरनेटवर ॲस्ट्रॉनॉमी या क्षेत्रातील करिअर ऑपॉर्च्युनिटीज कोणत्या आहेत या माहितीचा शोध घ्या. तर ह्या दोन्ही ऍक्टिव्हिटी तुम्हाला स्वतःला करायच्या आहेत. अशा प्रकारे इथे ह्या ऍक्टिव्हिटीजचं जे काही डिस्कशन आहे हे संपलं. मित्रांनो, या पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा आधीचेही व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आपण आज इथे थांबूयात. धन्यवाद.